तुम्हाला जर एक ब्रश, एक स्टेन्सिल, एक कलर या 3 गोष्टी यूज करून वॉल डेकोरेट करायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार, मी पूनम अँड वेलकम टू ग्रेटफुल आर्ट. आज जर तुम्ही म्हणत असाल मी कुठे उभी आहे तर मी माझ्या घराच्या बाहेर उभी आहे. हा माझ्या घराचा एंट्रन्स आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या घराचा एंट्रीवे मी कसा मेकओव्हर करणार आहे. चला तर मग आता बघूया माझ्या एंट्रीवे कसा दिसतो. घरामध्ये प्रवेश केल्यावर उजव्या साईडला माझे हे शू रॅक आहे आणि डाव्या साईडला ही प्लेन भिंत आहे जिथे मी सध्या एक की होल्डर लावला आहे. तर ही डाव्या साईडची प्लेन भिंत मी डेकोरेट करणार आहे. या भिंतीचा कलर अगदी चांगल्या कंडिशनमध्ये असल्यामुळे इथे मी पूर्ण भिंत कलर न करता त्यावर डिझाईन पेंट करणार आहे. असं म्हणतात की फर्स्ट इम्प्रेशन इज अ लास्ट इम्प्रेशन आणि तुमच्या घराचं इम्प्रेशन हे तुमच्या एंट्रीवे म्हणजेच फॉयर एरियापासून सुरू होतं आणि घराचा एंट्रन्स हा नेहमी वेलकमिंग आणि पॉझिटिव्ह एनर्जी देणारा हवा. आपण आपलं घर सगळं सजवतो, बेडरूम, लिव्हिंग रूम, किचन, पण हा एरिया म्हणजे एंट्रन्स एरिया मात्र विसरतो. मी माझं घर सजवताना 2 थीम यूज केलेले आहेत. एक इंडियन आणि मॉडर्न या दोघींचंही कॉम्बिनेशन करून मी तशा प्रकारे माझं घर डेकोरेट केलंय. त्यामुळे माझ्या घराचा एंट्री वे सुद्धा मी दोन्ही थीम यूज करून डेकोरेट करणार आहे. चला तर मग हा मेकओव्हर आपण सुरू करूया. आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे भिंत डेकोरेट करण्यासाठी. मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आपल्याला इथे खूप कमी साहित्य लागणार आहे. सर्वात महत्त्वाचं नंबर 1 स्टेन्सिल. हे स्टेन्सिल मी Amazonवरून ऑर्डर केलं आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. नंबर 2 कलर. हा इमल्शन कलर मी माझ्या बाल्कनी वॉल पेंट करण्यासाठी वापरला होता. तोच राहिलेला कलर मी इथेही वापरणार आहे. तुम्ही अशा प्रकारचे इमल्शन कलरचे डब्बे तुमच्या आवडत्या कलरमध्ये पेंट शॉपमधून आणू शकता. हे तुम्हाला साधारण 100 ते 120 रुपयांमध्ये मिळतील किंवा तुम्ही इथे ॲक्रेलिक कलरही यूज करू शकता. नंबर 3 ब्रश. तुम्हाला हे ऑनलाईनही किंवा कोणत्याही स्टेशनरी शॉपमध्ये इझिली मिळू शकतात. इथे अशा प्रकारचे स्पंज ब्रशच्या ऐवजी तुम्ही साधा स्पंजही यूज करू शकता. स्टेन्सिल भिंतीला लावण्यासाठी मी अशा प्रकारची मास्किंग टेप यूज करणार आहे. आपली डिझाईन इक्वल डिस्टन्सवर काढण्यासाठी इथे मेजरमेंटसाठी आपण मेजरिंग टेप वापरणार आहोत. सर्वात आधी कलरिंग स्टार्ट करण्यापूर्वी मी एका कापडाने भिंतीवरची सर्व धूळ पुसून घेतली आणि आता आपण कलरिंग स्टार्ट करूयात. स्टेन्सिलला मी अशा प्रकारे 2 साईडला मास्किंग टेप लावून घेतलं आणि आता हे स्टेन्सिल मी भिंतीवर चिटकवणार आहे. मी इथे मस्टर्ड येलो कलर घेतला आहे. तुम्ही इथे तुमच्या घराच्या थीमप्रमाणे कलर सिलेक्ट करू शकता. स्पंज ब्रशमध्ये कलर घेऊन जस्ट डॅब डॅब डॅब. कलर करून झाल्यानंतर काळजीपूर्वक स्टेन्सिल काढून घ्या. टाडा! खूपच सुंदर दिसतंय ना हे डिझाईन. मी अशाच प्रकारे सर्व भिंतीवर समान अंतरावर हे डिझाईन पेंट करून घेते. इथे मी काही पेंटिंग टिप्स शेअर करते. टिप नंबर 1. सर्वात महत्त्वाचं, इथे यूज करणारा कलर हा जास्त पातळ नसावा, नाहीतर तो स्टेन्सिलमधनं बाहेर पडून आपली डिझाईन खराब होण्याची शक्यता असते. टिप नंबर 2. यूज करणारा ब्रश किंवा स्पंज हा ओला नसावा, म्हणजे तो पाण्यात बुडवून ठेवू नये. टिप नंबर 3. डिझाईन पेंट केल्यानंतर जर स्टेन्सिलच्या बॅक साईडला कलर लागला असेल तर तो एक कापडाने पुसून घ्यावा, जेणेकरून आपली पुढची डिझाईन खराब होणार नाही. टिप नंबर 4. एक 15 ते 20 वेळा डिझाईन पेंट केल्यानंतर स्टेन्सिल नळाखाली स्वच्छ पाण्याने धुवून घ्या आणि ते वाळवून परत यूज करा. आणि याच टिप्स अँड ट्रिक्स वापरून मी ही संपूर्ण भिंत अशी कलर केली आहे. अजून थोडा इंडियन टच देण्यासाठी मी इथे अशा छोट्या साईजचे गोल आरसे यूज करणार आहे. ही स्टेप कम्प्लिटली ऑप्शनल आहे. हे असे छोटे आरसे लावण्यासाठी मी इथे फॅब्रिक ग्लू वापरते. तुम्ही इथे फेविकॉलही यूज करू शकता. अशाच प्रकारे मी सर्व डिझाईनवरती मध्यभागी असे आरसे लावून घेतले. वाव! आणि आरसे लावल्यानंतर या भिंतीचा लुक इतका सुंदर आलाय. हो ना? तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही जर अशाच प्रकारे तुमच्या घरी भिंत पेंट केली तर त्याचे फोटोज माझ्याशी
व्हिडिओमध्ये आपण बघितलं फक्त 3 वस्तू यूज करून आपण ही वॉल कशी डेकोरेट केली. तर अशाच सोप्या पद्धतीने आणि बजेटमध्ये आपण या एंट्रीवेचं मेकओव्हर करणार आहोत. ते बघूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे पुढचा मेकओव्हर व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. त्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजेच ग्रेटफुल आर्टला सबस्क्राईब करा आणि ते नोटिफिकेशन बटनही दाबा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट सेक्शन मध्येही कळवा. रेग्युलर अपडेटसाठी मला इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती फॉलो करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओजमध्ये. बाय.